Your first lecture, we will talk about डिजिटल कंपोजिटिंग काय असतं, कसं यूज करायचं त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. अलॉंग विथ दॅट मी तुम्हाला एक्सप्लेन पण करतोय ऑल द थिंग्स ज्या तुम्हाला पाहायच्या. ओके, व्यवस्थित नोटबुक वगैरे सोबत घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही नोट्स मी तुम्हाला देतोय ते तुम्हाला अंडरस्टँड होईल. तर स्टार्टिंग विथ डिजिटल कंपोजिटिंग आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत किंवा डिजिटल कंपोजिटिंग म्हणजे काय ते आपल्याला कळेल. ओके, सो इंट्रोडक्शन टू कंपोजिटिंग सॉफ्टवेअर. सध्या बघूयात की डिजिटल कंपोजिटिंग काय. सो जस्ट सी इंट्रोडक्शन ऑफ कंपोजिटिंग सॉफ्टवेअर. सो ह्याच्यामध्ये कोणते सॉफ्टवेअर यूज केले जातात ऍक्च्युअल मध्ये ते अगोदर माहित करून घे. कारण सगळ्यात पहिली गोष्ट, तू एखादी गोष्ट शिकतोय लाईक डिजिटल कंपोजिटिंग आता जर शिकायला तुम्ही घेताय, देन यू हॅव टू नो की आपण हे जे काय शिकतोय याचा ऍक्च्युअल पर्पज काय, याचा यूज काय आणि हे कशा पद्धतीने आपल्याला शिकायचं, याच्यामध्ये काय टेक्निक्स आहेत हे एकदा कळल्या की देन यू विल गेट क्लिअरन्स ऑफ दॅट थिंग्स. सो फॉर द डिजिटल कंपोजिटिंग बिगिनर लेवलला आपण शिकतो आफ्टर इफेक्ट, आणि आफ्टर इफेक्ट सोबत लागणाऱ्या काही गोष्टी आहेत लाईक इलस्ट्रेटर आहे, फोटोशॉप आहे, हे बिगिनर लेवल. जसं जसं तू ॲडव्हान्स लेवलला जाशील तू माया, ब्लेंडर, सिनेमा 4D, 3ds मॅक्स, व्ही ब्रश हे सॉफ्टवेअर्स पण यूज करू शकतो जे 3D साठी रिक्वायर करतात. आणि काही इलेमेंट क्रिएट करायचे लाईक यू हॅव टू क्रिएट अ रेन इफेक्ट, यू हॅव टू क्रिएट फायर सीन, ओके, फायर पार्टिकल्स. त्यासाठी आपण प्लगइन्स घेऊ शकतो लाईक डिफरंट टाईपचे प्लगइन्स आहेत, त्यांच्याबद्दल पण मी नंतर पुढच्या सेशनमध्ये सांगेन. तर प्रिन्सिपल्स आहेत कंपोजिटिंगचे. प्रिन्सिपल्स इन द सेन्स की असं फिक्स प्रिन्सिपल नाही आहे, बट ह्याच्यामध्ये जे काही टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स थ्रू आपण जर गेलो तर एक पूर्ण पाईपलाईन क्रिएट होतो. लाईक याच्यामध्ये काही टेक्निक्स आहेत ज्या कंपोजिटिंगसाठी आपण वापरतो. त्यासाठी काय आहे, रोटोस्कोपी आहे, पेंट आहे, मॅशमूव्ह आहे. मॅशमूव्ह म्हणजे ट्रॅकिंग करणं. देन सगळा डेटा आपण एकत्र घेऊन येतो, त्याला आपण कंपोजिटिंग बोलतो. अँड आपण आता जे पाहतोय दॅट इज डिजिटल कंपोजिटिंग. इन दॅट सीन डिजिटल कंपोजिटिंग मीन्स जो काय आपण क्रिएट केलेला सीन आहे डिजिटल, त्याला पूर्णपणे कंपोज करायचा. मग त्याच्यामध्ये 2D सीन पण असू शकतो जो रिअलिस्टिक, किंवा आपण नॉन रिअल थिंग्स लाईक इमॅजिनेशन मधनं एखादं कन्सेप्ट मॉडेल वगैरे बनवून लाईक रोबोज वगैरे, त्याला पण आपण कंपोज करू शकतो. दॅट इज कंपोजिटिंग. आता ह्याच्या बेसिक टेक्निक्स आहेत, या टेक्निक्स एकदा थेरोटिकल समजून घेतल्या मग आपण त्याला प्रॅक्टिकल जाऊ शकतो. सो यू कॅन सी दीज आर द बेसिक टेक्निक्स. 5 टेक्निक्स आहेत याच्यामध्ये. फर्स्ट इज रोटोस्कोपी, त्याला आपण बोलतो मास्किंग. लाईक फोटोशॉप मध्ये जर आपण घेतो, सो वी कॅन सी फोटोशॉप हिअर. तो मी प्रत्येक टेक्निक इथे समजून सांगतोय. सध्या मी इमेज फॉर्मॅट समजून सांगतो. हिअर वी हॅव फ्यू डिफरंट थिंग्स लाईक आता माझ्याकडे इमेजेस आहेत. ओके, जस्ट आपण ह्याच्यावरच बघूयात की हे जे डिजिटल कंपोजिटिंगचं टेक्निक आहे ते कसं यूज करता येईल. लाईक इथे एक सीन मला मिळाला आहे, हा सीन आहे. मी जस्ट याला डाउनलोड करतो इथे. ओके, मी जस्ट डाउनलोड केला तो सीन. अँड अलॉंग विथ दॅट मला यूज करायचं इथे एक जस्ट कार मॉडेल किंवा समथिंग. मी असं वेगळं काहीतरी शोधतो, मला इथे यूज करता येईल. ओके, फाईन आहे. जस्ट हे डिफरंट सीन्स आहेत राईट. सो हे जे इमेज आहे मी या इमेजला इथे घेऊन आलो. अँड माझा असं कन्सेप्ट आहे की हे जे माउंटेन्स आहेत हे माउंटेन्स मला इथे मागे दिसले पाहिजे, बरोबर. सो इन दॅट सीन आपण इथे बघूयात की रोटोस्कोपी मीन्स व्हॉट. रोटोस्कोपी इज अ प्रोसेस, त्याला आपण बोलतो मास्किंग. सो मला इथे हे जे माउंटेन्स आहेत, सो जस्ट सी मी माउंटेनचं लेअर कॉपी केलं, इथे आणतो. आता हे माउंटेन्स मला कुठे हवेत, इथे बॅक साईडला हे पूर्ण माउंटेन्स. सो इथे जर मी आता ओपॅसिटी कमी केलं तर मला इथे दिसेल याच्या पुढ्यामध्ये काय येते, मीन्स व्हॉट इज इन फ्रंट ऑफ दॅट. हे ब्रिज आहे आणि हे बिल्डिंग्स आहेत, राईट. येस, ओके. सो दिस इज द पार्ट. सो मला काय करावं लागेल, मी जस्ट इथे आलो या इमेजवर अँड मी इथे आपल्याकडे आता फोटोशॉप आहे, तर फोटोशॉपमध्ये काही टेक्निक्स आहेत. सो इन दॅट टेक्निक्स मी इथे जस्ट हा जो काही पूर्ण पार्ट आहे मी त्याला इथे सिलेक्ट करते अँड इन्व्हर्स करून मी याला डुप्लिकेट केलं. सो इथे मी जर बॅकग्राऊंड बंद केलं तर मला इथे काय मिळालं, फक्त हे बिल्डिंगचा पार्ट आहे लाईक दिस स्टफ. अँड मी जस्ट इथनं हा स्टफ पण डिलीट करा
आणि मी जर हे इमेज इथे ऑन केलं, सो यू कॅन सी माउंटेन्स इथे प्लेस झालेले आहेत, बरोबर. हो सर. So this is a simple way of technique. I just put it mountains here like this. Okay. So मला हा पार्ट इथे पुढे हवा होता. अगोदर जर मी पाहिलं तर इथे काय झालं होतं की स्काय होता अँड बिल्डिंग्स होते. ग्रेट. हो सर. सो मला हे माउंटेन्स बॅक साइडला यूज करायचे होते. त्यासाठी मी ह्या पूर्ण पार्टला मास्क केला. मास्क इन द सेन्स मी काय केलं इथे की जस्ट सिलेक्ट केला पूर्ण एरिया. लाईक मला हे बिल्डिंग्स पूर्ण हवे, मी बिल्डिंग्स इथे व्यवस्थित सिलेक्ट केले. मी अगोदरचं सिम्पल ट्रिक यूज केलं, काय सिलेक्ट केलं आणि त्याला इथे रिव्हर्स केलं. सो मला इथे पूर्ण बिल्डिंग सिलेक्ट झालं, बरोबर. आणि मी त्याला डुप्लिकेट केलं. दॅट इज प्रोसेस ऑफ रोटोस्कोप. मीन्स मला इथे फायनल सीन कसा मिळाला, इथे पाहतोय तू, याच्या पुढे बिल्डिंग्स कट होत होत्या, तर मी त्यांना कट आउट करून पुढे ठेवलं, तर हे इथे कव्हर अप झाल्या. दॅट इज द प्रोसेस ऑफ रोटोस्कोप. देन सी वी हॅव पेंट. पेंट हे एक प्रोसेस आहे. फॉर एक्झाम्पल मला इथे जर मी पाहिलं, आता हा माझा माउंटेन मी इथे ठेवलाय, दॅट इज ओके. आता मला असं दाखवायचं की ह्याच्यावर ज्या कार्स वगैरे आहेत, लाईक ह्या पूर्ण कार्स मला ह्या रोडवर नको आहेत. सो मी जस्ट ह्या मेन इमेजवर आलो अँड जस्ट स्टार्टेड. आपल्याकडे इथे काही टूल्स आहेत. फोटोशॉप जर कम्प्लीट झालं असेल, यू कॅन सी वी हॅव टूल्स. स्टॅम्प टूल आहे, वी कॅन जस्ट रिमूव्ह दिस पार्ट. रफ पार्ट आहे, एकदम प्रॉपर पण नाही जात. ओके. सो इथे काय झालं, आपल्याकडे ही कार होते, जर पाहिलं तर ही कार आपण टोटल गायब केली. दॅट इज द प्रोसेस. पेंट. पेंट मध्ये आपण काय करतो, जर काही अनवॉन्टेड स्टफ असेल, जसं आता हे बिल्डिंग आहे, बिल्डिंग मध्ये इथे हे जे काही कंपोनंट्स लावलेले आहेत ते आपण रिमूव्ह करू शकतो. इवन जर इथे पाहिलं एखादा स्टंटमॅन असेल, लाईक इमॅजिन की इथे स्पायडरमॅन आहे, सो आपण स्पायडरमॅन विथ वायर असणार आहे, राईट. सो वी कॅन रिमूव्ह दॅट वायर्स अँड आपण असं दाखवूयात की स्पायडरमॅन नॅचरली विथ त्याच्या पॉवर सोबत इथे फ्लाय करतोय. सो जे स्टंटमॅनचे वायर्स वगैरे आहेत ते आपण कंपोजिशन मध्ये रिमूव्ह करूया. अंडरस्टँड. रोटोस्कोपी अँड पेंट. देन वी हॅव मॅच मूव्ह, 2D अँड 3D ट्रॅकिंग. तो मॅच मूव्ह आता फॉर एक्झाम्पल कन्सिडर कर की हा पूर्ण जो सीन आहे, हा पूर्ण सीन इथे झूम इन झूम आउट होत आहे, लाईक दिस. ओके. हा जो सीन आहे, आता मी व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये दाखवतो, जस्ट इमेजमध्ये एक्सप्लेन करतोय. स्टार्टिंगला हा कमी होता, देन हा झूम झाला लाईक दिस. सो इथे जे काही पार्टिकल, लाईक हे जे पार्ट्स आहेत, बोर्ड किंवा हे स्क्रीन, आपल्याला ह्याच्यावर काहीतरी लेबल लावायचं किंवा इंडियाचा फ्लॅग लावायचा आपल्याला ह्याच्यावर. ओके. वी कॅन जस्ट गो हिअर अँड फाइंड इंडियाचा जो आपल्याला फ्लॅग असतो तो इथे मिळेल. हो सर. सो जस्ट मी हे एक इमेज घेतला इथे, कॉपी अँड मी हे इथे इमेज घेतलं. सो मला हेच इमेज इथे काय करायचं, जस्ट या पद्धतीने इथे प्लेस करायचं, लाईक. ओके. सो आपल्याला इथे काय व्हायला पाहिजे, जर कॅमेरामध्ये अॅनिमेशन असेल, लाईक पुढे जातो कॅमेरा, तर याच्यासोबत हे मॅच झालं पाहिजे. दॅट इज द प्रोसेस ऑफ मॅच मूव्ह. अँड इन द लास्ट वे वी हॅव द प्रोसेस दॅट इज कीइंग. सो तू आतापर्यंत कधीतरी ग्रीन स्क्रीन एलिमेंट्स पाहिले असतील, राईट. सो दिस इज ग्रीन स्क्रीन. आता मी तुला सगळे स्टफ पूर्ण ऑनलाईनच दाखवतो, बिकॉज दॅट इज इझी. तू पण जेव्हा सर्च करशील तेव्हा तुला इथे मिळून जाईल. सो जस्ट हा एक कॅरेक्टर आहे अँड याच्यात काही शूट प्लेट असेल. मी जस्ट आता सध्या इमेज घेतो इथे अँड आय विल पेस्ट द इमेज हिअर. यू कॅन सी आता माझ्याकडे हे पूर्ण जो स्क्रीन आहे दॅट इज ग्रीन स्क्रीन. आपण ह्याला रिमूव्ह करू शकतो, लाईक इन द प्रोसेस ऑफ डिजिटल कंपोजिटिंग तिथे क्रोमा रिमूव्हिंग और किंग हे एक टेक्निक आहे. सो इथे पण सेम टेक्निक आहे, लाईक आपण हा सिलेक्ट केला अँड देन वी कॅन जस्ट डिलीट दिस. लाईक मी ते पॉईंट्स वगैरे वाढवले, टॉलरन्स. देन वी कॅन सिलेक्ट अँड डिलीट द पार्ट, राईट. थोडंसं सायलेंट एरियामध्ये बसशील का तू? सेम मी ते कलर इथे सिलेक्ट केला अँड देन लास्ट इज कंपोजिटिंग. सो इथे आपण जर व्यवस्थित पाहिलं, सो टिल हिअर
आपल्याकडे हे एक इमेज आहे. माझं कंपोजिशन असं आहे की मला इथे इंडियाचा फ्लॅग लावायचा आहे. जस्ट इमॅजिनेशन. इथे एक माउंटेन क्रिएट करायचं बॅकग्राऊंड मध्ये. जस्ट एक व्हॅली इथे दाखवायची मला याला. आणि इथे कॅरेक्टर बसतोय जो बोलतोय काहीतरी, त्याचं कॉन्व्हर्सेशन चाललंय. सो जस्ट मी अगोदर एक प्लेट घेतला, लाईक एक बॅकग्राऊंड क्रिएट केलं मी लाईक दिस. माझं हे बॅकग्राऊंड मी इथे सेट केलं. अँड जस्ट जर त्याच्या कॉपीज इथे हव्या असतील, सो मी इथे जस्ट त्याच्या कॉपीज क्रिएट केल्या लाईक दिस. सो दिस काइंड ऑफ मी इथे माउंटेन्सच्या कॉपीज क्रिएट. ओके, देन आता हा जो काय बिल्डिंगचा स्ट्रक्चर होता त्याला मी इथे स्टफ प्लेस केला. अँड देन मी इथे एक इंडियाचा फ्लॅग केला जो बेसिकली इथे मॅच अँड मूव्ह होईल. अँड देन माझ्याकडे एक कॅरेक्टर होता जो ग्रीन स्क्रीनवर बोलत होता. इन हाऊस आपण शूट केला, त्याला आपण इथे प्लेस करू शकतो. इव्हन ह्याला जरी प्लेस नाही केला तरी चालेल. बट हे जे काय पूर्ण प्रोसेस आहे दॅट इज कंपोज. राईट, क्लिअर? आफ्टर दॅट यू कॅन जस्ट क्रिएट ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट, दिस काइंड ऑफ स्टफ. मी ब्राईटनेस वगैरे कमी जास्त यू कॅन यूज. बट बिफोर दॅट आता कंपोजिशन फायनल झालेलं नाही. बिकॉज इथे जर पाहिलं तर हा जो माउंटेनचा स्काय आहे, सो स्काय मिसिंग आहे बरोबर इथे. सो फॉर दॅट मी इथे आलो अँड आय जस्ट फाइंड द स्काय इमेज अँड डिफरंट इथे अवेलेबल आहे. सो जस्ट हा माझ्यासाठी परफेक्ट वाटतोय. कॉपी अँड पेस्ट. हा काय आहे इथे मी जस्ट स्कायचं इथे थोडंसं साईज वाढवतो अँड आय पुट ऑल द स्काय बिहाइंड दिस ऑल स्टफ. सो स्काय कुठे आहे इथे, परफेक्ट लाईक दिस. सो हे झालं तुझं पूर्ण एक कंपोजिशन तयार. बेस स्कायज आहे, तुझ्याकडे एक बॅकग्राऊंड आहे, एक व्हॅली आहे परफेक्टली. अँड देन तू इंडियाचा फ्लॅग वगैरे ते अटॅच केलेला. सो दॅट इज युअर कंपोजिशन पार्ट. देन इथे पुढे वर जर तू गेलास तर इथे फोटो फिल्टर्स आहेत, कलर लुकअप्स आहेत. सो ह्याला तू चेंज करशील तर तुला बेसिक ह्याला एक आउटर लुक देत आहे. लाईक आता तो इथेच पडला, बट जस्ट आय हॅव टू क्रिएट हा जो पार्ट आहे मला इथे वर ठेवा. सो जस्ट सी यू कॅन चेंज द एरिया. लाईक इथे जर मी आलो तर हे थोडंसं व्हायब्रंट अँड डेड लुक देतं सीनला. ओके, विंटर्स हे थोडंसं सायन्स फिक्शन टाईप, लाईक लोकी तू पाहिला असशील त्या काइंड मध्ये. ओके, सो यू कॅन जस्ट फायनल दिस होल सीन इन अ वे.